काय हे लिंबू टाकायला आवश्यक आहे. आणि तुमचा आता पहिला जो प्रश्न होता त्याचा मला वाटतं तुम्हाला उत्तर मिळालं असेल की अनेकविध प्रकार तुम्ही करून बघा आणि ते ट्राय करून बघा तर ते नक्कीच खाते. ओके थँक्यू मॅम. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. अजून एक प्रश्न असा आहे संचित मुकडे, मीन्स हाऊ टू लॉस वेट इन द लेस पिरियड, कमी पिरियडमध्ये वेट कसं. व्हेरी गुड क्वेश्चन. मला परत एकदा हे म्हणायचं आहे की अशा पद्धतीचे प्रश्न आजकाल खूप लोकांच्या मनात असतात की मला वजन कमी करायचंय आणि ते झटपट करायचंय वजन कमी, राईट. तर मला पहिली गोष्ट ही सांगायची आहे की असं झटपट कोणती गोष्ट होत नसते. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट जितक्या झटपट आपण करायला जातो ना तितक्या झटपट आपण खाली येतो, बरोबर. वजनही ज्या झटपटीनं आपण वाढवायला जातो आणि नंतर आपल्या लक्षात येतं की काही दिवसातच जितकं वजन आपलं कमी झालंय त्याच्या दुपटीनं ते वाढलेलं, बरोबर. त्यामुळं वजन झटपट कमी करण्याच्या मागे लागू नका. तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना तर त्याच्यासाठी रोज नियमित, पहिली गोष्ट तर तुमचं एज, त्यानंतर तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी, तुम्ही काय करता, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. वजन म्हणजे आपण खाताना, आपण जेव्हा जेवण करतोय ते जेवण करताना आपण व्यवस्थित जर चौरस आहार घेतला तर आपलं वजन वाढणार नाही. मी आता प्रेझेंटेशन मध्येही तुम्हाला सांगितलं की आपण जेवण करतो तुम्ही कॅलरीज बघू नका की याच्यात किती कॅलरीज त्याच्यात, हे बघायचं असेल तर हे भान ठेवा की कॅलरीज कशातून मिळत आहेत, तेल आणि तेलाचे पदार्थ, जसं तळलेले टीप अगदी जसं समोसा आहे की डीप फ्राय करावा लागतो, खूप तेलामध्ये समोसा काढावा लागतो, असे पदार्थ करू खाऊ नका, अवॉइड करा, कमी खा, अगदी कमी प्रमाणामध्ये खा. आणि झटपट मार्ग हा कुठलाच यशस्वी होत नाही, यशाकडे जाण्याचा कुठलाही शॉर्टकट कधीच नसतो. त्यामुळे मला परत एकदा सांगायचं आहे की नियमित व्यायाम रोज आणि संतुलित आहार रोज करणं आवश्यक आहे. थँक्यू मॅडम. तो संचित मुकडे फिजिकल ऍक्टिव्हिटी पे जोर दो आप, ठीक आहे, योगा करो, अच्छा खाना खाओ. नेक्स्ट क्वेश्चन ऐसा है गोवर्धन फेडकर, सो विच काइंड ऑफ फूड वी हैव टू ईट टू इंक्रीज हाइट. हाइट एक्चुअली बरोबर, हाइट आपल्याला जर वाढवायची असेल तर आपण काय खाल्लं पाहिजे, काय असत. सगळ्या पोषक तत्वांमध्ये प्रोटीन हा घटक असा आहे की जो बॉडी बिल्डिंग ग्रुप म्हणून ओळखला जातो. तर त्याच्यामुळे प्रोटीन युक्त अन्न जर आपण खाल्लं तर आपल्याला जे आता प्रोटीन कशातून मिळेल, परत नेक्स्ट क्वेश्चन तुमचा येईल. तर प्रोटीन मिळण्यासाठी दोन्ही दोन प्रकार आहेत, अॅनिमल प्रोटीन आणि प्लांट प्रोटीन. तर आपण दूध आणि दुधाचे पदार्थ खाऊ शकतो, पनीर, चीज हे सगळं खाऊ शकतो. आणि त्याचबरोबर व्हेजिटेबल प्रोटीन मध्ये आपण तृणधान्य, डाळी, वकडधान्य असं जर आपण खाल्लं तर आपल्याला प्रोटीन किंवा स्प्राउट्स, मोड आलेली कडधान्य. मोड आणल्याच्या प्रक्रियेमुळे काय होतं की प्रथिनांची गुणवत्ता वाढते, त्यामुळे तुमची नुसती हाईटच नाही तर हाईट आणि वेट हे प्रपोर्शनेट राहील, काहीच वाढणार नाही तर काय असतं की खूप हाईट वाढली तर तो कुठेतरी नुसतं ताडमाड उंच आहे आणि वजन काहीच नाही असं वाटेल, किंवा खूप वजन आहे आणि उंची नाहीये असं वाटेल. त्यामुळे वजन आणि उंची ही प्रमाणात असणं आवश्यक आहे. त्यामुळं प्रोटीन युक्त अन्न म्हणजे सगळेच पौष्टिक पोषक तत्व युक्त पदार्थांकडे नक्कीच लक्ष द्या, पण महत्वाचा ग्रुप आहे तो म्हणजे प्रोटीन. धन्यवाद मॅडम. भेडकर सर आपको शायद इसका आंसर मिल गया है. सो नेक्स्ट और एक क्वेश्चन है मैडम, मंदार कदम मैम, कैन यू नेम सम गुड सोर्सेस ऑफ विटामिन एंड मिनरल्स दैट हेल्प अस टू इंक्रीज अवर इम्युनिटी पावर. बरोबर, वेरी गुड क्वेश्चन. हा अगदी अगदी अगदी, कोविड, राईट राईट राईट, कोविड 19 च्या काळामध्ये सगळ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की इम्युनिटी कशा पद्धतीने बूस्ट करणं आवश्यक आहे. तर इम्युनिटी बूस्टर साठी आपण विटामिन सी युक्त पदार्थ घेऊ शकतो. विटामिन सी आपल्याला लिंबू, आवळा. आता आवळा कसा आपण घेऊ शकतो, आवळ्याचा ज्यूस घेऊ शकतो. तर फक्त आवळ्याचा ज्यूस घेताना हे बघा की चांगल्या जिथून भरवशाचं दुकान आहे अशा ठिकाणातून आपण आवळ्याचा ज्यूस घेऊ शकतो, म्हणजे विकत घेऊ शकतो बोटल, किंवा लिंबाचा घरगुती आपण नक्कीच वापर करू शकतो. तर आवळा, लिंबू, संत्री, संत्री म्हणजे मी तर म्हणते मोसमी, सगळेच फळ तुम्ही मोसमी फळ खा, तर याच्यातून तुमची इम्युनिटी बूस्ट होईल. आणि दुसरी गोष्ट असं आहे की इम्युनिटी आपली कधी वाढते, मला इथे मुख्य असं सांगायचं आहे की जेव्हा आपलं पोट साफ होतं की नाही त्यावेळेला डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली जेव्हा स्ट्रॉंग असते, आपली पचनक्रिया जेव्हा चांगली असते, त्यावेळेला आपलं अन्न आपण व्यवस्थित आपण जेवण करतो. जर पोट साफ नसेल तर आपल्याला भूकच नाही लागणार आणि त्याच्यामुळे काय होईल की इम्युनिटी, प्रतिकार शक्ती आपल्या शरीरामध्ये
कामच नाही करणार. तर त्यामुळे इम्युनिटी बुस्टर्स म्हणून विटॅमिन सी किंवा मिनरल्सचे सुद्धा, झिंकचं मला सांगायचं, इथे तुम्ही एग खाऊ शकता, अंडा खाऊ शकता, चिकन खाऊ शकता, मांस मासे खाऊ शकता. फक्त मीठ खाताना, म्हणजे रेड मीठ खाताना थोडं कमी प्रमाणात खा. आणि बाकी प्रोटीनचे जे सोर्सेस आहेत घरगुती, प्रोटीन हा खूप आवश्यक आहे इम्युनिटी बुस्टर साठी. जसं मी विटॅमिन सी बोलले तसंच प्रोटीन हा सुद्धा अतिशय महत्वपूर्ण गट आहे. तर याच्यासाठी तुम्ही डाळी आणि कडधान्य किंवा तृणधान्य आणि डाळी यांचं कॉम्बिनेशन घेतलं तर ते अतिशय फायद्याचं आहे. आणि अंकुरित पदार्थ मग सगळे, म्हणजे मूग मटकी चवळी सगळे सगळे, राजमा सगळे, उसळ. ठीक आहे, धन्यवाद मॅडम. आणि नेक्स्ट क्वेश्चन, ओके, संचित मुकडे यांचं क्वेश्चन आहे, व्हॉट वी शुड ईट टू रिड्यूस थायरॉइड. आपला थायरॉइडचा प्रॉब्लेम आपल्याला कमी करायचा आहे, आपली थायरॉइडची समस्या आपल्याला कमी करायची आहे, तर आपल्याला ती कशी कमी केली जाईल. तर मला पहिल्यांदा हे सांगायचंय की ह्या ज्या काही समस्या आहेत, जसं थायरॉइड आहे, जसं ओबेसिटी आहे, हार्ट प्रॉब्लेम आहे, कोलेस्ट्रॉल लेवल, ह्या सगळ्या समस्या आहेत त्या निगडीत आहेत त्या ओबेसिटीशी. तर तुम्हाला थायरॉइडची समस्या जर तुम्हाला कमी करायची आहे ना, तर परत मी तुम्हाला हेच सांगेन, एक तर म्हणजे असं इंडिव्हिज्युअल आन्सर देणं मुश्किल आहे. तर तुम्ही तुमचं काय एज आहे, तुमचं फिजिकल ऍक्टिव्हिटी, शारीरिक क्रियाशीलता तुमची काय आहे, तुमची मेडिकल हिस्ट्री काय आहे, हे सगळं बघणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळं व्यवस्थित जेवण केलं, वरण भात भाजी पोळी आणि तेलकट पदार्थ हे कमी खा, त्यानंतर पॅकेट्स फूड हे कमी खा, त्याच्यानंतर जंक फूड म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला मैदा, तर जंक फूड माहीत सगळ्यांना माहीत असतं, पण जंक फूड म्हणजे नक्की काय हे माहीत नसतं. तर मला इथं तुम्हाला असं सांगायचं आहे की जे आतड्यात फसून बसतं, म्हणजे मैद्याचे पदार्थ हे खाऊ नका, तर त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी बुस्ट होईल. आणि थायरॉइड सारखे बाकीचेही रोग किंवा विकार हे बरे होतील निश्चितच. मी आताच तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल किंवा हाय बीपीचा असेल. आता हाय बीपी म्हणजे काय? हाय ब्लड प्रेशर, बरोबर, उच्च रक्तदाब ज्याला आपण म्हणतो. तर हा का होतो? परत मी ओबेसिटीशी येईल, कारण हे सगळ्याचं मूळ जे आहे ना ते ओबेसिटी आहे, लठ्ठपणा. त्याच्यामुळे तुम्हाला जर हाय बीपी जर कमी करायची असेल तर परत तुम्ही कुठलाही पदार्थ आहारातून स्किप करू नका की हे मला खायचंच नाही असं नका करू. सगळा संतुलित आहार घ्या, व्यवस्थित जेवण करा, आणि जसं मी आता बोलली, तेलकट पदार्थ, गोड पदार्थ आणि त्याच्यानंतर जंक फूड म्हणजे मैदा किंवा तत्सम पदार्थ जे आतड्यात फसून बसू शकतात, जसं नूडल्स, तर असे पदार्थ शक्यतो खाऊ नका. आत्ताचा तर काळ कोविड-19 आहे, इम्युनिटी वाढवण्याकडे सगळेजण आपण डोळे लावून बसलो आहे. तर अशा वेळी हाय बीपी, लो बीपी, थायरॉइड, डायबिटीस यांसारख्या सगळ्या गोष्टी, समस्यांवर तुम्हाला नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्ही घरचं जेवण करा, चांगलं जेवण. इफ वी विल डायट देन इट विल मोर इफेक्टिव्ह या फॉर रिड्यूस डायबिटीस. या बरोबर. अजून एक असं क्वेश्चन आहे मॅडम, आपल्याला दोन टिप्स सांगा हेल्थी राहण्यासाठी. अच्छा, दोन टिप्स मी प्रेझेंटेशन मध्ये सांगितले आहेत, परत रिपीट करते की रोज संतुलित आहार घ्या, चौरस आहार घ्या ही पहिली टिप. आणि दुसरी टिप म्हणजे नियमित व्यायाम, नियमित कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा. आज मी व्यायाम केला, उद्या केला, परवा नाही करणार, जाऊ दे ना, दोन दिवस केला, एक दिवस नाही केला तर काय होतं? यशाला कोणताही शॉर्टकट नाही. त्यामुळे या दोन टिप्स माझ्या अशा आहेत की रोज संतुलित आहाराचं सेवन करा आणि नियमित व्यायाम करा. आता तुम्ही मला म्हणा लॉकडाऊनचा पिरियड आहे, मॅडम तुम्ही व्यायाम कुठे करायला सांगताय? घरच्या घरी नक्की आपण करू शकतो, योगा करू शकतो, मेडिटेशन करू शकतो. करू शकतो की नाही, तर आपण अनुलोम विलोम. आता आजकाल काय झालं, हे कोविड म्हणजे शेवटी पहिल्यांदा हा गळ्यात येतो आणि श्वासोश्वासाचा प्रॉब्लेम यायला लागतो, बरोबर. अनुलोम विलोम व्हेरी गुड एक्सरसाइज, खूप चांगला व्यायाम आहे, तर हा तुम्ही अनुलोम विलोम करू शकता. याच्यामुळे तुमची इम्युनिटी बुस्ट होऊ शकते आणि सगळ्या समस्यांवर तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. मला वाटतं तुम्हाला टिप्स मिळाले असतील. धन्यवाद. थँक्यू मॅडम. आणि अजून एक प्रश्न असा आहे, इफ वी विल डाएट देन इट विल बी मोर इफेक्टिव्ह फॉर रिड्यूस डायबिटीज फॉर ओल्ड पर्सन ऑफ एज 70. बरोबर.
बरोबर आहे, डाएट आवश्यकच आहे. आणि जर तुम्ही चांगला व्यवस्थित आहार घेतला तर तो आता काय आहे, जितकी म्हातारपणामध्ये समस्या असते ना, तितकं रोग जितका जुना तितका तो दुर्धर आणि तितका तो बरा व्हायला वेळ जास्त लागतो. त्याच्यामुळे कसं आहे की हळूहळू प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. मला असं म्हणायचं आहे की 70व्या वर्षी सुद्धा तुम्ही जर त्यांना जे डायजेस्टेबल आहेत, इझिली डायजेस्टेबल त्या व्यक्तीला असे पदार्थ तुम्ही द्या ज्याच्यामधून त्यांना एनर्जेटिक पण वाटेल आणि वजन पण वाढणार, तर अशा पद्धतीचं तुम्ही दिला तर आहार म्हणजे आता इथे तुम्ही डायबिटीस म्हणताय तर तुम्ही त्याला फायबरचे पदार्थ देऊ शकता. फायबर म्हणजे ज्याच्यातून तुम्हाला सेल्युलोज मिळतं, तर अशा पदार्थांचा म्हणजे दलिया, दलियाचं तुम्ही असट दलिया, गोड दलिया, असट तिखट म्हणजे खमंग दलिया असे आपण देऊ शकतो. तर हा डाएट तुमचा इफेक्टिव्ह राहू शकतो कुठल्याही औषधाच्या किंवा सप्लिमेंट च्या म्हणजे मेडिसिनल सप्लिमेंट असं म्हणते मी च्या मागे लागू नका. तर खाण्यामधून जी आपली इम्युनिटी बूस्ट होते ते कुठल्याही औषधाच्या मागे काय असतं, कुठल्याही अॅलोपॅथीचं औषध घेतलं की त्याचा जितका चांगला परिणाम होतो ना तितका कुठंतरी कुठं ना कुठं वाईट परिणाम होतच असतो. त्याच्यामुळे अन्न पदार्थ असे आहेत की ज्याच्यातून आपल्याला फक्त आणि फक्त चांगल्याच गोष्टी मिळतात. त्याच्यामुळे फक्त हे भान ठेवायला हवं की आपण काय खायला हवं. ठीक आहे, धन्यवाद मॅडम. मला असं वाटतंय की ग्रीन व्हेजिटेबल जास्त खाल्ले तर इम्युनिटी सिस्टम वाढेल, हे बरोबर आहे का मॅडम? जास्त अतिरेक टाळा. मला असं म्हणायचंय की ग्रीन व्हेजिटेबल्स खाल्ल्या पाहिजेत. आता याच्यात किती खाल्ल्या पाहिजेत मी तुम्हाला एक याचं तंत्र सांगते. जेव्हा आपण जेवण करतो आपलं जे जेवणाचं ताट आहे त्या जेवणाच्या ताटामधला अर्धा भाग हा भाज्या आणि फळ यांनी भरणं आवश्यक आहे असं संशोधन सांगतात. आणि आज पाश्चिमात्य देशांमध्ये अशा पद्धतीने लोकांना जागरूक केलं जात आहे की अशा पद्धतीने तुम्ही भाज्या आणि फळ खा, म्हणजे आपल्या आहारामध्ये भाज्यांचं महत्व किती जास्त आहे हे याच्यावरून तुमच्या लक्षात येऊ शकतं मला वाटतं. थैंक यू मैडम. अभी किसी को कुछ डाउट है? थैंक यू मैडम बोल के फीडबैक दिया है. सोनम केंद्रे, मिस माय मदर सफरिंग थ्रू टॉन्सिलाइटिस. दैट वी शुड डन. तुम्ही चैट बॉक्स वाचू शकता मैडम. या सो व्हाट शुड बी डन टू क्योर इट और एट लीस्ट मेक हर ओके. तर मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही आता ठीक आहे कोविड-19 काळ आहे पण तुमच्या डॉक्टरांची भेट घ्या, डॉक्टरांना दाखवा. आणि याचं कारण असं आहे की त्यांना काय परत प्रश्न तिथे येतो की एज काय आहे त्यांचं, त्यांना मेडिकल त्यांची काय बॅकग्राऊंड आहे, काय आणखी अजून काय समस्या आहेत हे बघणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांना तुम्ही फोन करून पहिले विचारा की काय प्रॉब्लेम आहे, काय झालेलं आहे ते, आणि त्यानुसार त्यांचा सल्ला घ्या, ते जास्त योग्य आहे. कारण असं जनरल नाही सांगू शकणार की त्यांचं काय म्हणजे प्रोफेशन काय आहे किंवा त्यांचं फिजिकल ऍक्टिव्हिटी, काम करण्याची पद्धत कोणती आहे, शिवाय सेडेंटरी लाईफ म्हणजे बसून राहणं आहे, खूप मेहनतीचं, अंग मेहनतीचं काम आहे, या सगळ्या गोष्टी कुठल्याही रोगावर किंवा कुठल्याही आजारावर औषधं देताना हे केल्या जातात, पाळल्या जातात. आता टॉन्सिलायटिस म्हणजे हा इथला गळ्याचा हे आहे, तर तुम्ही गिळायला त्यांना सोपं पडेल जेणेकरून अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही नक्कीच देऊ शकता. अँड गो टू युअर डॉक्टर, हे मी तुम्हाला बेस्ट सजेशन देईल. हाऊ मेनी टाइम्स वी हॅव टू ईट फूड इन अ डे? व्हेरी गुड क्वेश्चन, व्हेरी गुड क्वेश्चन. आजकाल काय झालंय आहाराच्या बाबतीत इतके लोक म्हणजे दुर्दैवानी मला असं म्हणायचंय की भरपूर टिप्स या आहाराच्या बाबतीत दिल्या जातात. आता तज्ञांच्या टिप्स असतील किंवा खरोखर संशोधना काय म्हणतात याच्याकडे आपण केलं तर चांगली गोष्ट आहे. पण कधी कधी काय होतं की अगदी व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, याच्यावर जे कोणी काय चॅट करेल ते आपण लगेच बघून फॉलो करायला लागतो, हे चूक आहे. आता तुम्ही असा प्रश्न विचारला की किती वेळा जेवण आवश्यक आहे, तर मी असं म्हणते तुम्हाला की तुमची क्रियाशीलता किती आहे, 2 वेळेला जेवण हे फार चांगलं आहे. तुम्ही सकाळी छान नाश्ता करा आणि त्याच्यानंतर तुम्ही दुपारी जेवण करा, थोडस लाईट जेवण करा आणि रात्रीचं जेवण हे थोडं हलकं घ्या. त्या असं एक म्हण होती बघा, तुम्हाला माहित असेल की सकाळचं जेवण हे अगदी राजकुमारासारखं घ्यावं, दुपारचं जेवण हे राजासारखं घ्यावं आणि रात्रीचं जेवण एखाद्या भिकारासारखं घ्यावं. कशासाठी? तर कमी जेवावं, अशा पद्धतीचं तुम्ही घेऊ शकता. तर 2 किंवा 3 वेळेला आता तुमची क्रियाशीलता किती आहे त्याच्यावर डिपेंड केलं जातं. ठीक आहे, मला वाटतं भेंडारकर तुम्हाला माझ्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल.
तर तुम्ही दोन दोन वेळेला तुम्ही जेवण करू शकता, पण तुम्हाला ऍसिडिटी होत असेल त्रास, एक तर तुम्ही तुमच्या मील टायमिंग जे आहेत ना त्या करेक्ट केल्या म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर दोन आयडियल हे दोन वेळेला तुम्ही जेवू शकता. अजून कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. भेंडेकर सर ला आंसर मिळालं असं वाटतंय. थँक्यू मॅडम. थँक्यू सो मच. आणि नेक्स्ट क्वेश्चन मॅडम, टायमिंग काय असायला पाहिजे जेवणाचे? व्हेरी गुड क्वेश्चन. करेक्ट करेक्ट. माझं म्हणणं असं आहे की मॉर्निंग टाइम जर तुम्ही जेवाल तर ते फार चांगलं आहे. मॉर्निंग टाइम याच्यासाठी की आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम ही सकाळच्या वेळेमध्ये स्ट्रॉंग असते कम्पॅरेटिव्हली नाईट टायमिंग. तर तुम्ही सकाळच्या वेळेला छान जेवण घ्या, मोड आलेली कडधान्य विशेष करून तुम्ही सकाळच्या आहारामध्ये नक्की नाश्त्यात घेऊ शकता किंवा दुपारच्या जेवणात तुम्ही घेऊ शकता, ते तुम्ही हे करा. हा मॉर्निंग टाइम इज द बेस्ट टायमिंग टू इट. पूर्ण व्यवस्थित जेवण करायला तुम्हाला. आणि रात्री मग कसं की आसट खिचडी दलिया, कधी मग तुम्ही शेंगुळेच केले, कधी वरणफळच केलं, कधी आसट खिचडीच केली, अशा पद्धतीचं जेवण किंवा करू शकता. व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ एक्सरसाइज? मला वाटतं एक्सरसाइजचं महत्व किती आहे आपण सगळेच जाणतो. एक्सरसाइज शरीरासाठी खूप आवश्यक आहे. आता ही एक्सरसाइज का आवश्यक आहे? आपण जे काही खातोय की नाही अन्न खातोय, तर ते पहिली गोष्ट तर बर्न होण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काय आहे, कोणत्याही गोष्टीला जर एक्सरसाइज केल्यामुळे काय होतं की बॉडी आपली बॉडीचा जो टोन आहे तो व्यवस्थित होतो, आणि सगळे जे ऑर्गन्स आहेत शरीरातले किंवा पूर्ण शरीराची जी सिस्टीम आहे ती व्यवस्थित काम करायला मदत होतं व्यायामामुळे. तुम्ही नियमित व्यायाम कराल तर तुमचे सगळे ऑर्गन्स, मग तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, तुमचा ब्रेन असेल, सगळे व्यवस्थित कार्य करायला मदत करते. त्यामुळे बघा, स्ट्रेस सुद्धा काय असतं, जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता तर तुम्ही स्ट्रेस कितीही तुम्हाला किती ताणतणाव असेल तरी तुम्ही इझिली त्या स्ट्रेसवर मात करू शकता. का? कारण मेडिटेशनची सवय, पेशन्स तुम्ही नक्की ठेवू शकता. त्यामुळे एक्सरसाइजचं महत्व हे खूप जास्त आहे. शरीरातल्या प्रत्येक ऑर्गनसाठी एक्सरसाइज ही खूप आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही आणि घरी बसून आपण करूच शकतो, नक्की करू शकतो, योगा मेडिटेशन किंवा अनुलोम विलोम कपालभाती नक्की येऊ शकतो, आपण करू शकतो. धन्यवाद मॅडम. एक आपले मॅडम आहेत, मिस क्वेश्चन एक आहे. मिस कॅन बी अ पेशंट सेफ्ड हु इज इन कोमा बाय हेल्दी फूड? परत मला ते म्हणायचं की आता कोमा मध्ये ते का गेले आहेत हे मला पहिले बघणं जरुरी आहे. ओके, तेव्हा मी सांगू शकेल की जाऊ शकतात की नाही. आणि काय असतं की कोमा म्हणजे सिव्हिअर स्टेज झाली. जेव्हा एखादा पेशंट कोमा मध्ये जातो तर त्यावेळेला हेल्दी फूड देणं तर आवश्यक आहेच आहे, पण त्याचबरोबर काही मेडिसिन्स अशा देणं आवश्यक आहेत की ज्या त्या जे काही त्याला त्रास होतो आणि त्याच्यामुळे तो कोमामध्ये गेला तर त्याच्यातून बाहेर येण्यासाठी ते मदत करतील. त्यामुळे हेल्दी फूड आणि शिवाय औषधं मेडिसिन्स या दोन्ही गोष्टींचा रोल हा खूप महत्वाचा. व्हॉट विल यू सजेस्ट फॉर हाऊस वाईफ्स बिकॉज दे मेक देअर सेल्फ बिझी इन ऍक्टिव्हिटीज? व्हेरी गुड. मला असं म्हणायचं आहे की हाऊस वाईफ्स काय असतं ना, घरातली गृहिणी पूर्ण घर सांभाळते, सगळ्यांसाठी सगळं करते, परंतु दुर्दैवाने स्वतःच्या तब्येतीकडे ती लक्ष देत नाही. फार कमी स्त्रियांचं असं होतं की त्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देतात, सगळ्यांना गरम देण्याच्या भानगडीत त्या नादामध्ये ती स्वतःच खात नाही. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जेव्हा जेवण स्वयंपाक करता किंवा कोणताही पदार्थ बनवता तर आता सगळेजण मिळून एकत्रित खा ना. तर मी हा गृहिणींना हेच सजेशन देईन की तुम्ही जेवणाच्या वेळा ज्या आहेत त्या तुम्ही नियमितपणे पाळा द्या. कारण काय होतं की सकाळी भूक लागली ना की चहा पिला जातो, दोनदा तीनदा चहा पिला जातो, आणि त्याच्यानंतर जेवण थेट दुपारी 1:30-2 केलं जातं, आणि त्यावेळेला इतका वेळ पोटउपाशी असं, मग थोडंही जेवण केलं की सुस्ती गुंगी येते. आणि कित्येक गृहिणी मी अशा बघितल्या आहेत की इकडे जेवलं की तिकडे ताटही उचलायचं, त्यांना त्रास होतो जीवावर. त्याचं कारण असं की शरीर इतकं थकलेलं असतं की तिथेच मग नाही आता मी थोडीशी झोप घेते, थोडी पडते, लेटते, आणि त्याच्यानंतर मग सगळं आवरते. हे का होतंय? कारण तुम्ही खात नाही आहे. तुम्ही असं करू नका. सगळ्या गृहिणींना मला हे सांगणं आहे की जेव्हा तुम्ही नाश्ता सगळ्यांना देता ना तेव्हा तुम्हीही 5 मिनिटं स्वतःसाठी काढा आणि तो नाश्ता स्वतःही खा. मला वाटतं तुम्हाला नाझीन मॅडम तुमचं उत्तर मिळालं असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे चव्हाण यांचा, मीरा चव्हाण. मॅम, व्हॉट टू डू फॉर ऍक्टिव्हिटी अँड हाऊ टू मेंटेन डायट? मी आताच
ओके ओके एसिडिटी. अच्छा, व्हॉट टू डू फॉर एसिडिटी. एसिडिटी होण्याचे अनेक विध कारण आहेत, फक्त एकाच कारणामुळे एसिडिटी होत नाही. जसं स्ट्रेस, त्याच्यामुळे पण तुम्हाला एसिडिटी होऊ शकते. दुसरी गोष्ट अशी, अतिरेकी चहा कॉफी यांचं सेवन, त्याहीमुळे एसिडिटी होऊ शकते. त्यानंतर तिखट आणि मसालेदार पदार्थ, याहीमुळे एसिडिटी होऊ शकते. इरेग्युलर मील टायमिंग्स, हे तर खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे इरेग्युलर मील टायमिंग मध्ये मी तुम्हाला म्हणेल की खास करून रात्रीचं जेवण जेव्हा उशिरा घेतलं जातं ना, त्यावेळेला ते पचतच नाही आणि सकाळी उठलं की मग आपल्याला ऍसिडिक वाटायला लागतं. तर तुम्ही रात्रीचं जेवण जे आहे तर ते जर व्यवस्थित घेतलं, म्हणजे किमान रात्री झोपायच्या किमान 3 तास आधी, किमान 3 ते 4 तास आधी जर आपण जेवलो तर ऍसिडिटी होणार नाही. आणि पाणी व्यवस्थित प्या. कारण काय असतं की आता उन्हाळ्यात पाणी पिलं जातं, परंतु पावसाळा आहे, हिवाळा आहे, तर त्यावेळेला आपण पाणी पित नाही. पाण्याचा रोल, पाण्याची भूमिका आपल्या शरीरात खूप महत्वाची आहे. पाणी आपल्या शरीरात बॅलन्स करायचं काम करतं. त्यामुळे ऍसिड आणि बेस यांच्यामध्ये बॅलन्स पाणी करतं, त्यामुळे ऍसिडिटी होऊ नये. ह्या सगळ्या गोष्टी पाळा, एकच गोष्ट पाळून होणार नाही. तर तुम्हाला रेग्युलर मील टायमिंग घ्या. चहा कॉफी अति पिऊ नका, अति कुठल्याही गोष्टीचा वाईट. त्यामुळे चहा कॉफी 3 कप घेत असाल, 2 कप करा, मग 1 कप करा, मग अर्धा कप करा. तर ते जितकं कमी कराल, टाळाल, तेवढं चांगलं. त्यानंतर शेक नाही, मला वाटतं नाजनी मॅडम तुम्हाला तुमचं उत्तर मिळालंय. त्यानंतर चव्हाण, चव्हाण मॅडम तुम्हालाही तुमचं उत्तर मिळालेलं आहे. वाघमारे, वाघमारेंचा असा क्वेश्चन आहे की विच टाइम इज बेटर फॉर एक्सरसाइज, इज इव्हिनिंग टाइम इज गुड फॉर एक्सरसाइज. मला वाटतं मॉर्निंग टाइम कधीही चांगला आहे, आणि सकाळच्या वेळेला 15-20 मिनिटं तर तुम्ही नक्कीच एक्सरसाइज साठी काढू शकता. तर तुम्ही संध्याकाळी करायच्या ऐवजी सकाळी करा, संध्याकाळी करू नका. व्हॉट आर द साइड इफेक्ट्स वेन वी टेक रेस्ट इन आफ्टरनून टाइम? रेस्ट म्हणजे मी तुम्हाला म्हणेल की वामकुक्षी जी असते ना, जी छोटीशी असते 10 मिनिटाची, ती केव्हाही चांगली. त्याला पॉवर नॅप असं म्हणतो. पॉवर नॅप कशामुळे? कारण शरीर जे थकलेलं असतं ना, त्याला 10 मिनिटाची वामकुक्षी खूप एनर्जी देऊन जाते. आपल्याला 10 मिनिटं आपण थोडं स्वस्त बसलो ना, तर आपल्याला खूप एनर्जेटिक वाटतं. त्यामुळे जर रेस्ट म्हणजे तुम्ही वामकुक्षी म्हणत असाल तर ती खूप चांगली आहे. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीची झोप, जी आता मी मगाशी म्हणलं की सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, चहावर चहा पिलेला आहे, आणि दुपारी 1-1.5 वाजता जेवल्यानंतर शरीर इतकं थकलं आहे की आता ताटेही उचलण्याची ताकद नाही, म्हणून घेतलेली रेस्ट ही धोकादायक आहे शरीरासाठीही, आणि म्हणजे आपल्या पूर्ण शरीरासाठीच ती चांगली. मला वाटतं गायकवाड सर तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं असेल. खूप धन्यवाद मॅडम. तुम्हाला तर का नाही खात तुम्ही बिटरगार्ड? बिटरगार्ड म्हणजे काय? तर कारलं. तर तुम्हाला असं म्हणायचं की अहो, कारल्याचे विविध प्रकार खाऊन तर बघा, टेस्ट करा. आणि काय असतं, चव जरी कडू असली ना तरी सुद्धा शरीरासाठी कारलं खूप चांगलं. तर विच फूड आय कॅन इट? सगळं खा, चौरस अन्न घ्या. वरण, भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर, उसळी, एकही पदार्थ सोडू नका. आणि मला आणखी एक इथे असं सांगायचं की चटणी ज्या प्रमाणात जशी वाढली जाते ना, चटणी चटणी सारखी खा. भाजी भाजी सारखी, भाजी चांगली आहे म्हणून ती, किंवा भाजी वाईट आहे खायला आवडत नाही म्हणून ती चटणी सारखी खायची, आणि चटणी खूप आवडती म्हणून ती भाजी सारखी खाल, तर मग पुन्हा त्याचे वाईट परिणाम होते. त्यामुळे अति टाळा. आणि कोणतं फूड खाऊ खावं तर सगळे खा, सगळे खा. मोसमी फळं खा, मोसमी भाज्या खा. फक्त COVID-19 काळ आहे, मी परत सांगेल, भाज्या किंवा फळं स्वच्छ धुतल्याशिवाय खायचे नाही. नेक्स्ट क्वेश्चन काळे, व्हॉट टू डू इफ वी डोंट गेट स्लीप अर्ली ऍट नाईट? खूप महत्वाचा प्रश्न आहे. जसं पाणी हे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे, झोप सुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. झोपेमुळे काय होतं माहितीये का, आपल्या शरीरातली पूर्ण सिस्टीम जी आहे ना, त्याला एक रिलॅक्सेशन मिळतं. आणि त्याच्यामुळे नेक्स्ट डे जेव्हा आपण उठतो, ज्यांना साऊंड स्लीप म्हणजे ज्यांना गाढ झोप लागते ना, मला वाटतं आयुष्यातला सगळ्यात सुखी व्यक्ती, समाधानी, सुखी आणि समाधानी व्यक्ती हा तो आहे ज्याला गाढ झोप लागते. तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये झोपेचं महत्व हे खूप आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी काय होतं, आपली सिस्टीम पुन्हा पहिल्यासारखी कार्य करायला लागते. पण जर आपल्याला झोप अर्ली ॲट नाईट, आपण जर व्यवस्थित झोपलो नाही, लवकर उशिरापर्यंत जागत बसलो, तर काय होतं, स्ट्रेन येतो डोळ्यांवर, स्ट्रेन येतो. शेवटी प्रत्येक ऑर्गनची काम करण्याची काही क्षमता आहे. डोळ्यांवर स्ट्रेन येईल, ब्रेनवर स्ट्रेन येईल, डोक्या दुखायला लागेल, तर अशा पद्धतीच्या समस्या त्यातून निर्माण होतील. त्यामुळे मला वाटतं की तुम्ही लवकर झोपणं हे आवश्यक आहे. लवकर म्हणजे
काय किती लवकर, तर लवकर म्हणजे तुम्ही 10, 10:30, 11, 10 वाजता तर तुम्ही झोपणं आवश्यक आहे. आता डिपेंड्स ऑन युअर प्रोफेशन. तुमचं द नाईट ड्युटी असेल आणि मी तुम्हाला 10 वाजता झोपा म्हणेल तर ते शक्य होणार नाही. त्यामुळे तुमचं प्रोफेशन काय आहे याचा तुम्ही विचार करा आणि त्यातल्या त्यात तुम्ही तुमचे मील टायमिंग्स किंवा तुमच्या सगळ्या गोष्टी, जसं तुम्ही आता झोपेबद्दल विचारता, हे किती आपण पाळू शकतो याच्याकडे लक्ष द्या. झोप महत्वाची. मला वाटतं तुम्हाला काळे भक्ती मॅडम तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे कदम यांचा. मॅम हाऊ मच टाइम शुड वी स्लीप इन अ डे फॉर अ स्टुडंट. विद्यार्थी दशेमध्ये किती झोपणं आवश्यक आहे? तुम्ही विद्यार्थी दशेत आहात तर 6 ते 8 तास इज इनफ झोपेसाठी. आणि चांगलं झोपा, साऊंड स्लीप महत्वाची, गाढ झोप ही महत्वाची. हाऊ मच वॉटर शुड वी ड्रिंक इन अ डे? 6 to 8 glasses इन अ डे. 6 ते 8 glasses तुम्ही पाणी हे पिणं आवश्यक आहे. त्यानुसार तुम्ही पाणी प्या. जर तुम्हाला तहानच काही व्यक्तींचं असं म्हणणं असतं की मला तहानच लागत नाही मग कसं काय मी पाणी पिणं, तुम्ही ती सवय लावून घ्या आणि ग्लासनी पाणी प्या. म्हणजे लक्षात येईल तुमच्या की एक अंदाज तुम्हाला येईल की मी किती पाणी पिते दिवसभरातून. तर त्यामुळे 6 to 8 glasses आर नेसेसरी. परत समर आहे म्हणजे उन्हाळा आहे, तर उन्हाळ्यात परत तुमच्या शरीराची पाण्याची आवश्यकता वाढलेली आहे, त्यामुळे तुम्हाला अधिक पाणी प्यावं लागेल. परंतु तिन्ही सीझनमध्ये सर्वसामान्यपणे 6 ते 8 glasses तुम्ही पाणी नक्कीच पिऊ शकता. मला वाटतं तुम्हाला जाधव तुम्हाला याचं उत्तर मिळालेलं आहे. आणि कोणाचा काही प्रश्न असले तर चॅट बॉक्स मध्ये घालू शकतात. अजून एक 2 मिनिट मी वेट करू मॅडम. नक्कीच. केंद्र यांचा प्रश्न आहे की मॅडम हाऊ टू इन्क्रीज अपेटाईट अँड हंगर ऑफ चिल्ड्रन एज दे डू नॉट ईट सफिशियंट. व्हेरी गुड. काय असं चिल्ड्रन म्हणजे मुलांचं फिजिकल ऍक्टिव्हिटी खूप आवश्यक आहे. आता काय झालंय की लॉकडाऊन समस्यामुळे दुर्दैवाने सगळ्या मुलांच्या हातात आले मोबाईल, त्याच्यामुळे त्यांची म्हणजे त्यांना भूकच लागत नाही आणि त्यांचा ऍपेटाईटचेही प्रॉब्लेम येत आहेत. त्यांचा ऍपेटाईट सुधरत नाहीये. तर त्याच्यामुळे काय आहे की तुम्ही, म्हणून मी आता मगाशी जे बोलले ना की तुम्ही मुलांना मदतीला घ्या. जर ते करण्यासारखं आहे ना, छोटे छोटे काम तुम्ही अगदी लहान मुलांना तुम्ही सांगू शकता. त्याच्यातून त्यांचे म्हणजे मेमरी पण शार्प होईल, गणित चांगलं होईल. गणित तुम्ही म्हणाल गणित कसं काय चांगलं होईल, तर तुम्ही त्यांना सांगा ना की 2 वांगे घेऊन ये, 5 भाज्या घेऊन ये, अशा पद्धतीने त्यांना हे करू शकता. आणि कशा पद्धतीने ऍपेटाईट तुम्ही सुधरवू शकता, तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना ऍक्टिव्ह बनवाल, त्यांना ऍक्टिव्हिटी काही द्याल, तर आपोआप त्यांना भूक लागेल. आणि भूक लागली नाही की बरोबर ते व्यवस्थित जेवण करतील, मग कुठलाही हट्ट करणार नाही की मला हे नाही पाहिजे, मला ते नाही पाहिजे. आणि इथे मी तुम्हाला सांगेल की खूप शुगरी किंवा खूप सॉल्टी असं पदार्थ देऊ नका. म्हणजे ज्याच्यामध्ये खूप जास्त साखर आहे आणि खूप जास्त मिठाचं हे आहे, प्रमाण आहे, तर असे पदार्थ देऊ नका, त्याचा वाईट परिणाम होतो शरीरावर. त्यानंतर लोहार यांचा प्रश्न आहे हाऊ मच वॉटर वी हॅव टू ड्रिंक वाईल टेकिंग ऑर आफ्टर टेकिंग ब्रेकफास्ट लंच अँड डिनर. ओके. पाणी ब्रेकफास्ट लंच आणि डिनर जेवल्यानंतर, मी असं म्हणेल की जेवल्यानंतर पाणी तुम्ही पिऊच नका. जितकं कमी पाणी प्याल तितकं चांगलं. याचं कारण असं आहे की जेव्हा आपण जेवतो, यज्ञ तुम्ही बघितलं असेल, आपण होम हवन करतो, आपल्या घरामध्ये जर कोणतं कार्य असेल तर आपण काय करतो, यज्ञ करतो. यज्ञामध्ये काय असतं की ज्वलनाची क्रिया असते आपल्या शरीरामध्ये, अन्न पदार्थांचं कार्य असंच आहे. आणि मग होतं काय, जेव्हा आपण जेवण करतो आणि मग वरून पाणी पिळतो, तर होम जेव्हा पेटलेला आहे, होम पेटणं म्हणजे आपल्या शरीरातली डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे ज्वलनशील होणं किंवा क्रियाशील होणं, आणि आपण वरून जर यज्ञामध्ये पाणी टाकलं तर काय होईल, विझून जाईल. बरोबर. तेच काम आपल्या शरीरामध्ये होतं. म्हणजे भूक जी लागलेली असते आणि आपण जेवतोय, जेवण केल्यानंतर आपण वरून पाणी पितो आणि खूप पाणी पितो, एक तांब्यावरून पाणी पिलं, तर काय होईल की ते पाचक रस जे आहे, डायजेस्टिव्ह ज्युसेस जे आहेत, ते काम नाही करू शकणार. आणि त्यामुळे काय होईल की तुम्हाला म्हणजे त्याचा वाईटच परिणाम. त्यामुळे पाणी पिऊच नका, शक्य तितकं कमी पाणी प्या. मग कधी पाणी प्यायचं, तर 45 मिनिट्स, आफ्टर 45 मिनिट्स किंवा 1 आवर, 1 तासाने तुम्हाला जितकं पाणी प्यायचं आहे, तुम्हाला जितकी तहान लागते तितकं तुम्ही पाणी नक्कीच पिऊ शकता. मला वाटतं जोशी यांना आपलं उत्तर मिळालेलं असेल. हाऊ मच मिनिमम गॅप शुड बी देअर बिटवीन ब्रेकफास्ट अँड लंच. तुम्ही सकाळी 8-9 वाजता ब्रेकफास्ट केला असेल तर तुम्ही 2 वाजता तुम्ही जेवू शकता, 2-2:30 वाजता तुम्ही लंच घेऊ शकता आणि ब्रेकफास्ट शुड बी हेल्दी. परत मी तुम्हाला सांगेल, डिपेंड्स ऑन युअर फिजिकल ऍक्टिव्हिटी अँड युअर एज अँड युअर प्रोफेशन.
तुम्ही काय करता आहात, तुमचं एज ग्रुप, वय, वयोगट काय आहे, तुमची क्रियाशीलता काय आहे, याच्यावरून सगळ्या गोष्टी निश्चित कराव्या लागतील. पण तरी देखील 8 किंवा 9 वाजता जर तुम्ही नाश्ता केला आहे तर तुम्ही त्या पद्धतीने 1:30 किंवा 1:30 पर्यंत तुम्ही जेवण करू शकता. देशपांडे मॅडम, मला वाटतं तुम्हाला तुमचं उत्तर मिळाले. एक्सक्यूज मी मॅम. हा बोला बोला मॅडम. दिस आय एम अ टीनेजर अँड व्हॉट शुड आय डू टू मेंटेन माय हेल्थ अँड बी इम्युन. ऍक्च्युअली मला तुमचा आवाज क्लिअर नाही आला. काय व्हॉट शुड बी, हा व्हॉट शुड आय डू टू मेंटेन माय हेल्थ अँड बी इम्युन. हेल्थ अँड इम्युनिटी. ओके. तुमची हेल्थ आणि तुमची इम्युन पॉवर तुम्हाला मेंटेन करायची, तुम्ही काय केलं पाहिजे? ईट बॅलन्स डाएट, डू एक्सरसाइज, इम्युन पॉवर वाढवायचे, इम्युनिटी बुस्टर्स जे मी आता तुम्हाला सांगितलं, विटामिन सी. रोज तुम्ही सकाळी उठल्यानंतर आवळ्याचा ज्यूस घेऊ शकता. किती घ्यायचा? आता आपला चहाचा चमचा असतो ना, तर तुम्ही 4 चमचे पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी बुस्ट होऊ शकते. हा बोला. आय डोंट लाईक टू कुक्ड वेजीज मोर, आय लाईक टू इट रॉ. ओके. सो व्हॉट शुड आय डू? आय फील लाईक माय हंगर इज नॉट सॅटिस्फाईड ड्यू टू दॅट. ते त्यामुळेच होत आहे. तुमची जी हंगर सॅटिस्फाई होत नाहीये ना, ती त्यामुळेच होती आहे की तुम्ही कच्च्या भाज्या जास्त खाता. काय आहे, कच्च्या भाज्यांचं महत्व आहेच शरीरामध्ये, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळा कच्चच खा. तुम्ही त्याला व्यवस्थित शिजवणे. आता COVID-19 काळात मी परत सांगेल, कच्च्या भाज्या खाऊ नका जास्त. याचं कारण असं आहे की त्यांना जेव्हा आपण शिजवतो ना, तेव्हा त्याच्यामधल्या जे जंतू आहेत किंवा एक डायजेस्ट होण्यासाठी ते सोपे होत, इझी होतात. तर त्याच्या आणि तुमची हंगर सुद्धा त्याच्यामुळे सॅटिस्फाय होईल. बघा काय असतं, आपली भूक प्रदीप्त केव्हा होते, आपल्याला केव्हा कळतं की मला आता खूप भूक लागली आहे. जेव्हा स्वयंपाक बनत असतो आणि त्याचा जेव्हा सुगंध आपल्याला येतो ना की आज व्हेजिटेबल पुलाव बनतोय घरामध्ये, किंवा कुठला तरी छान पदार्थ बनतोय, तर हे आपली हंगर कधी आपल्याला भूक आपली हे होते, तीव्र होते. आपल्याला कधी वाटतं की आता मला खूप भूक लागली आहे, तर अशा पदार्थाचे सुगंध यायला लागतात. ते रॉ मध्ये तुम्हाला कसे मिळतील? नक्कीच मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे सजेशन देईल मी की तुम्ही रॉ खा. तुम्ही कडधान्य, स्प्राउट्स तुम्ही खाऊ शकता, पण ते तुम्ही कमी खा. रॉ खाऊच नका, कमी कमी, जितका कमी करता येईल. कारण COVID-19 काळ आहे, जितकं तुम्ही स्वच्छ ते ठेवाल आणि जितकं स्वच्छ धुवून ते खाल तितकं तुम्हाला चांगलं फायदेशीर. तर तुम्ही कुक करा त्याला व्यवस्थित, तुम्ही शिजवून खा. तुम्हाला सॅटिस्फॅक्शनही मिळेल, जेवल्याचा आनंदही मिळेल. आणि सॅटिस्फॅक्शन साठी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की तुम्ही दही, ताक, मठ्ठा, लस्सी यांसारखे जे पदार्थ आहेत ना, ते तृप्ती देतात आपल्या जेवणाला. अशा पदार्थांचा वापर करत जा. त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला मील सॅटिस्फॅक्शन नक्की मिळेल. म्हणजे पोट भरल्याचं जे समाधान असतं ना की वा आज मस्त जेवण झालं, ते समाधान तुम्हाला मिळेल. मला वाटतं तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे की why after 11 o'clock our food will not digest. 11 तुम्ही AM PM काही दिलेलं नाही आहे. मी तुम्हाला असं सांगेल की रात्री फूड लवकर डायजेस्ट होत नाही. सकाळी तुम्ही जेवले तर तुमची इम्युनिटी ही चांगली असते, इम्युन सिस्टीम तुमची चांगली असते, पण रात्री तुम्ही जितकं उशिरा जेवाल तितकं तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही कमी झालेली असते, पचनक्रिया मंदावलेली असते. त्याच्यामुळे 11 म्हणजे तुम्ही रात्रीचे 11 म्हणत असाल तर 11 रात्रीचे 11 वाजता जेवूच नका. पहिलं सजेशन माझं तुम्हाला हे आहे की तुम्ही रात्रीचे 11 वाजता अजिबात जेवू नका. लवकर जेवा, लवकर म्हणजे 7:30-8 ही चांगली वेळ आहे. आणि डायजेस्ट त्याच्यामुळेच होणार नाही, कारण रात्री जितकं उशीर कराल तितकी तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम कमजोर झालेली असेल. मला वाटतं तुम्हाला उत्तर या PM बरोबर. मला वाटलंच ते तुम्ही 11 म्हणजे PM विचारत असणार आहे. म्हणून काय असतं, रात्री म्हणजे इव्हिनिंग टाइम पासूनच इम्युनिटी आपली म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली कमजोर झाली, मंदावलेली असते. म्हणून तर रात्रीचं जेवण हलकं जेवा जे म्हणलं जातं ना, ते त्याच्याच साठी म्हणलं जातं. कारण एक तर काय ऍक्टिव्हिटी नसते, फिजिकल ऍक्टिव्हिटी आपण जितकं सकाळी दिवसभर आपण जितकं एक्सरसाइज करत असतो, एक आपली क्रियाशीलता असते. कंपॅरेटिव्हली आपण इव्हिनिंगला किंवा रात्री आपली क्रियाशीलता काहीच नसते. जेवलं की आपण झोपतो, काय ऍक्टिव्हिटी आहे काहीच नाही. तर त्यामुळे कसं ते डायजेस्ट होणार आहे? रात्री 11 वाजता तुम्ही जेवण कराल तर ते डायजेस्ट कधी होईल? जेवल्यानंतर किमान 3 तास त्याला डायजेस्ट व्हायला लागतात. मिनिमम 2 ते
2 to 3 hours आणि मग ते डायजेस्ट कधी होतील? 11 वाजता तुम्ही जेवाल तर रात्रीचे 2 आणि 3 वाजता ते डायजेस्ट व्हायला, त्याच्यात ते परत तुम्ही झोपले, झोपल्यानंतर परत तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम आणखी कमी होऊन जातो तसा रेट, तर त्याच्यामुळे त्याचा नक्कीच विपरीत परिणाम होईल. तर खाऊ नका 11 वाजता न जेवलेलं, म्हणजे 11 वाजता लवकर जेवा, माझं इतकं उशीर करू. धन्यवाद मॅडम. आणि आता काही प्रश्न, आज खूप प्रश्न आले कारण टॉपिकच असं होतं आजचं. बरोबर, खूप खूप लोकांच्या जिव्हाळ्याचा आणि उत्सुकतेचा विषय आहे, खरी गोष्ट. आणि आता COVID-19 मध्ये लोक खूप जागरूक झालेत या गोष्टीसाठी. मी म्हणूनच सुरुवातच तशी केली की सगळ्यांना असं वाटतं की इम्युनिटी आपली वाढवायची आहे, त्याच्यासाठी पौष्टिक अन्न खाल्लं पाहिजे सगळ्यांनाच माहिती, पण परत पौष्टिक म्हणजे नक्की काय खाल्लं पाहिजे हे माहित नसल्यामुळे गोंधळ होतो. तर ते समजावून घ्या. आणि परत मी हे सांगेन की सगळं खा, वरण भात भाजी पोळी चटणी कोशिंबीर उसळी चौरस आहार घ्या, संतुलित आहार घ्या आणि रोज एक्सरसाइज व्यवस्थित करा घरी बसून. सध्या बाहेर जाऊन करू नका. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद मॅडम, तुमचं टाइम दिलं. माझ्यातर्फे आमच्या कम्प्लीट मॅनेजमेंट शाळेतर्फे खूप खूप धन्यवाद मॅडम. मला पण आयोजकांचे खूप धन्यवाद मानायचे आहेत की पूर्ण आयोजक टीमचे, मॅनेजमेंटचे, प्राचार्यांचे आणि पूर्ण आयोजक तुमच्या ग्रुपचे मी खूप खूप धन्यवाद मानते की मला तुम्ही इथे येण्याची संधी दिली. आपले खूप धन्यवाद. धन्यवाद मॅडम. आणि काही क्वेश्चन काहीतरी मिस झाले. धन्यवाद मॅडम. हा धन्यवाद. नेक्स्ट वेबिनार 11 वाजता 27 तारीख. आणि असं एक टॉपिक घेऊन अजून मी परत येतो. तवापर्यंत धन्यवाद. घरी रहा, सुरक्षित रहा. बाय सर. थँक्यू बेटा, बाय. प्लीज डिस्कनेक्ट ऑल ऑफ यू. बाय सर. थँक्यू. थँक्यू. बाय सर. आई विल मीट नेक्स्ट संडे अगेन with a new topic. Bye, sir. Bye. Thank you. नेक्स्ट संडे आम्ही पुन्हा भेटूया 11 वाजता 27 तारीख. नवीन टॉपिक, नवीन सेशन घेऊ. तवापर्यंत धन्यवाद. Please kindly disconnect.